नमस्कार मित्रांनो. अनेक वेळा मला प्रश्न विचारण्यात येतात की सर, इंग्लिश कीबोर्ड लॅपटॉपवर आहे आणि मराठी टाईप करायचा आहे. तर त्यावर मित्रांनो, आपल्याकडे खूप सोपा उपाय आहे आणि आपण तो आता पाहूया. सुरुवातीला आपल्याला .NET फ्रेमवर्क 2.0 फ्रेमवर्क 2.0 यावर जाऊन याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सर्च मध्ये मायक्रोसॉफ्ट इंडिक लँग्वेज इनपुट टूल असं सर्च करायचं आहे आणि ते सर्च केल्याच्या नंतर आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि इन्स्टॉल करायचं आहे. जसं आपण त्याला डाउनलोड करू किंवा क्लिक करूया तर त्यावेळेस आपल्याला हे पुढील सर्व भाषा, फक्त मराठीच नाही तर मराठी, हिंदी, बंगाली, गुजराती, कन्नडा, मल्याळम, ओरिया, पंजाबी या सगळ्याच भाषांचे आपल्याला त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर डाउनलोड करता येतोय आणि हे सगळे सॉफ्टवेअर जे आहेत ते आपल्याला मोफत उपलब्ध करून दिलेले आहेत. आपण इथे मराठीवर जाऊया. मराठीवर डाउनलोड केल्याच्या नंतर हा डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्यायचं आणि इन्स्टॉल केल्याच्या नंतर याचा वापर आपल्याला सर्व ठिकाणी करता येतो. जसं इथे गेल्याच्या नंतर आपल्याला विंडोज शिफ्टचं बटन दाबायचं आहे किंवा विंडोज स्पेसचं बटन दाबताच आपल्याला हे ऑप्शन इथे दिसायला लागलं. जसं इथे इंग्लिश कीबोर्ड दिसतंय, इंग्लिश US कीबोर्ड दिसतंय आणि मराठी. आपण मराठीला सिलेक्ट केलं आणि इथे आता बघा, मी इथं मित्रांनो असं टाईप केल्यानंतर एंटर करताच मराठीमध्ये टाईप झालं. अशा पद्धतीने आपण आपल्या मित्रांना आणि इतर नातेवाईकांना मराठीमध्ये सुद्धा सर्व मेसेजेस पाठवू शकतो. हेच जी स्क्रिप्ट आहे ते आपण गुगलमध्ये, सर्चमध्ये, विंडोजमध्ये, अनेक ठिकाणी, पॉवर पॉईंटमध्ये, एक्सेलमध्ये सगळीकडे वापरू शकतो. आणि जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ही माहिती आणखी आपल्या मराठी बांधवांपर्यंत, हिंदी बांधवांपर्यंत, भारतातील सर्व बांधवांपर्यंत पोहोचूया. धन्यवाद.